Like and subscribe to Desi Engine. Click the bell button to receive the latest video. मित्रांनो, आता आपण मराठीचे महिने बघू. मराठीचे महिने इंग्लिशच्या 2 महिन्यांच्या मध्ये येतात. जसं पहिला महिना मराठीचा मार्च आणि एप्रिल या 2 महिन्यांच्या मध्ये येतो. तसेच बाकीचे महिने देखील 2 महिन्यांच्या मध्ये येतात. जे जसे आहेत त्याप्रमाणे मी फळ्यांवरती लिहिलेले आहेत. चल मग पहिला महिना बघूया. पहिला महिना चला 2 मात्रे चैत्र. बोला माझ्या मागे चैत्र. कसं चैत्र. नंतर वला 2 मात्रे वै. श काना शा. वैशाख. बोला माझ्या मागे वैशाख. वैशाख. कसं वैशाख. जलाय जे. शलाठ श. ज्येष्ठ. बोला माझ्या मागे ज्येष्ठ. कसं ज्येष्ठ. अलाकाना आ. शलाकाना शा. आषाढ. आषाढ. बोला माझ्या मागे आषाढ. कसं आषाढ. आषाढ. श्रलाकाना श्रा. श्रावण. श्रावण. बोला माझ्या मागे श्रावण. श्रावण. कसं श्रावण. भलाकाना भा. दलाल द्र. भाद्रपद. भाद्रपद. बोला माझ्या मागे भाद्रपद. भाद्रपद. कसं भाद्रपद. शलव श. पहिली वेलांटी श्वी. अश्विन. अश्विन. बोला माझ्या मागे अश्विन. अश्विन. कसं अश्विन. कलाकाना का. तला पहिली वेलांटी ती. रफार. तीर्क. कार्तिक. कार्तिक. बोला माझ्या मागे कार्तिक. कार्तिक. कसं कार्तिक. मलाकाना मा. शला दुसरी वेलांटी शी. रफार र. मार्गशीर्ष. मार्गशीर्ष. बोला माझ्या मागे मार्गशीर्ष. मार्गशीर्ष. कसं मार्गशीर्ष. पलाकाना पा. 2 मात्रे पौ. पौष. बोला माझ्या मागे पौष. कसं पौष. मलाकाना मा. माघ. बोला माझ्या मागे माघ. माघ. कसं माघ. फलाकाना फा. लला ग. ल. गोला दुसरी वेलांटी गु आणि न. फाल्गुन. फाल्गुन. बोला माझ्या मागे फाल्गुन. फाल्गुन. कसं
फाल्गुन. तर ही होती 12 महिने मराठीमध्ये.